आज आपण विद्यार्थ्यांना नकाशा आणि खुणा या पाठाविषयी सांगणार आहोत. मागच्या पाठात त्यांनी दिशा आणि नकाशा याची माहिती घेतलेली आहे. नकाशामध्ये दिशा कोणत्या प्रकारे दाखवतात हे त्यांना माहीत झालेलं आहे. तर आज आपण त्यांना नकाशामध्ये आपल्या परिसरातील विविध गोष्टींचा खुणा म्हणून कशा प्रकारे वापर करायचा, त्यांच्यासाठी कोणती चिन्ह वापरायची आणि नैसर्ग निर्मित व मानव निर्मित या गोष्टींपैकी कोणत्या गोष्टींना नकाशात स्थान द्यायचे हे पाहणार आहोत. नकाशामध्ये आपल्या परिसरातील ज्या काही गोष्टी आहेत त्या दाखवताना कोणत्या कोणत्या गोष्टी विचारात घ्याव्या लागतील हे देखील त्यांना आपण सांगणार आहोत. आणि त्याचप्रकारे स्वतःच्या परिसराचा नकाशा कशा पद्धतीने तयार करायचा हे देखील शिकवणार आहोत. तर चला मग पाहूया आजचा आपला धडा नकाशा आणि खुणा. धन्यवाद.